हॅलो ऑल, वेलकम टू लोकमान्य आयएस. आपल्या डेली करंट अफेअर्स आन्सर रायटिंग प्रोग्राममध्ये आपण लेटेस्ट एक क्वेश्चन काल 10 ऑगस्ट रोजी आपण पोस्ट केला होता. दॅट वॉज रिगार्डिंग द कॉन्स्टिट्यूशन अँड दी प्रिन्सिपल ऑफ सेपरेशन ऑफ पॉवर्स. ठीक आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये सेपरेशन ऑफ पॉवर्सच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीचे प्रोव्हिजन्स आहेत त्याच्याबद्दल आपण प्रश्न विचारला होता. डू यू थिंक दॅट कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया डझंट ॲक्सेप्ट प्रिन्सिपल ऑफ स्ट्रिक्ट सेपरेशन ऑफ पॉवर्स, rather it is based on the principle of checks and balances? असा प्रश्न होता. 10 मार्काला प्रश्न विचारलेला आहे. नाव दिस इज अ प्रिव्हियस इयर क्वेश्चन गाईज. ओके, दिस इज फ्रॉम दी 2019 एक्झाम, मेन्स एक्झाम. 10 मार्काला विचारलेला प्रश्न आहे. याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे की कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय नक्की आहे त्या ठिकाणी, स्ट्रिक्ट सेपरेशन ऑफ पॉवर आहे की प्रिन्सिपल ऑफ चेक्स अँड बॅलन्सेस आहे. ओके, हे आपल्याला बघायचं आहे. नाव आपण ज्या वेळेला कॉन्स्टिट्यूशन स्टडी करतो देन वी फाइंड दॅट देअर आर 3 प्रिन्सिपल ऑर्गन्स ऑफ द गव्हर्नमेंट. ओके, गव्हर्नमेंटचे 3 प्रिन्सिपल ऑर्गन्स आहेत पहा. दॅट इज द फर्स्ट इज पार्लिमेंट, द सेकंड इज एक्झिक्युटिव्ह अँड द थर्ड इज ज्युडिशियरी. नाव आता हे 1, 2, 3 या क्रमाने जरी दिलेले असले that doesn't signify, that doesn't symbolize their importance. Okay, in order अशा पद्धतीने काही नाही आहे. they all are important. ओके, सो 1, 2, 3 नंबर दिलेला आहे त्याच्यामुळे असं सांगण्याचा उद्देश नाही आहे की या ठिकाणी पार्लमेंट जास्त महत्वाची आहे किंवा एक्झिक्युटिव्ह जास्त महत्वाचा आहे, असं कोणताही सांगण्याचा या ठिकाणी उद्देश नाही आहे. ओके, सो इथे कसं आहे की पार्लमेंट, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी हे तिन्ही एक समान असे अवयव आहेत गव्हर्नमेंटचे किंवा कॉन्स्टिट्यूशनच्या मधले, आणि त्यांचे जे काही पॉवर्स आहेत त्या सेपरेट पॉवर्स आहेत, काही सेपरेट पॉवर्स आहेत. अँड देर इज इंडिपेंडन्स अँड इंटरडिपेंडन्स. ते जे ऑर्गन्स आहेत ते इंडिपेंडंट सुद्धा आहेत आणि इंटरडिपेंडंट सुद्धा आहेत. ठीक आहे, सो कसे इंटरडिपेंडंट आहेत किंवा इंडिपेंडंट आहेत ते पाहूया आपण. नाव व्हॉट आर दीज 3 ऑर्गन्स. आता ह्या 3 ऑर्गन्सचं ऍक्च्युअल वर्किंग कसं आहे किंवा काय वर्किंग आहे, त्यांचं रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहे. नाव पार्लिमेंट इज रिस्पॉन्सिबल फॉर लेजिस्लेशन. ठीक आहे, लेजिस्लेशन जे काय होतात, ठीक आहे, लॉ मेकिंग ही जी फंक्शन आहे दॅट इज डन बाय द पार्लिमेंट. द एक्झिक्युटिव्ह, व्हॉट डज द एक्झिक्युटिव्ह डू. एक्झिक्युटिव्ह इम्प्लिमेंट्स और इम्पोजेस दोज लॉज. ओके, जे लॉज बनवलेले आहेत ते एक्झिक्यूट करणं, ते अंमलात आणणं, हे काम जे आहे ते एक्झिक्युटिव्हचं आहे. अँड एक्झिक्युटिव्ह इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर अदर फंक्शन्स सच ॲज सिक्युरिटी, डेव्हलपमेंट. ओके, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्यांचं जे काम आहे ते मेन कोण करतं, दॅट इज एक्झिक्युटिव्ह. अँड ज्युडिशरी इज रिस्पॉन्सिबल फॉर ॲडमिनिस्टरिंग दी जस्टिस. ओके, ॲडमिनिस्टरिंग जस्टिस टू दी पीपल. ओके, if people are being wronged, if people are being treated against the law, then judiciary comes into play and judiciary administers the justice. Okay, and the main function of the judiciary is to uphold the constitution. Constitution जे आहे ते अपहोल्ड करणं, त्याचे व्हॅल्यूज आहेत, त्याचे प्रोव्हिजन्स आहेत त्या अपहोल्ड करणं, त्या कुठेही त्याचं उल्लंघन होत नाहीये हे पाहणं, हे ऍक्च्युअल काम जे आहे दॅट इज डन बाय द ज्युडिशियरी. ओके, नाव आता यांच्यामध्ये इंडिपेंडन्स कसं आहे तर ते आपल्याला समजलंय, कारण की त्यांचे जे काही वर्क आहेत, ते फंक्शन्स आहेत ते वेगवेगळे सेपरेट आहेत. अँड देर आर सेपरेट प्रोव्हिजन्स फॉर देम इन द कॉन्स्टिट्यूशन. असं सांगितलेलं नाही की लेजिस्लेशनचं जे काम आहे तर ते ज्युडिशियरी करेल किंवा एक्झिक्युटिव्ह करेल. नो. ओके, लेजिस्लेशन विल बी डन बाय द पार्लमेंट, आणि ज्युडिशरी किंवा ॲडज्युडिकेशनचं जे काम आहे, ठीक आहे, जस्टिस डिलिव्हर करण्याचं जे काम आहे दॅट विल नॉट बी डन बाय द एक्झिक्युटिव्ह ऑर द पार्लमेंट बट इट विल बी डन बाय द ज्युडिशियरी. ओके, नाव हाऊ देर इज इंटरडिपेंडन्स. ओके, इंटरडिपेंडन्स कशा पद्धतीने आहे ते आपल्याला बघावं लागेल. नाव पार्लिमेंट, एक्झिक्युटिव्ह अँड ज्युडिशरी दे डोंट वर्क इन वॉटर टाईट कंपार्टमेंट्स. असे वेगवेगळे काही सेपरेट कंपार्टमेंट्स नाही आहेत ते त्याच्यामध्ये वर्क करतात, त्याच्यामध्ये इंटरडिपेंडन्स आहे. फॉर एक्झाम्पल, पार्लिमेंटचा जर विचार करायला गेला, वी हॅव ए पार्लिमेंटरी फॉर्म ऑफ डेमोक्रेसी. दॅट मीन्स इथे आपलं काय आहे की जे एक्झिक्युटिव्ह आहेत किंवा काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स आहेत, ठीक आहे, मंत्रिमंडळ जे आहे दे आर कलेक्टिव्हली रिस्पॉन्सिबल टू दी पार्लमेंट.
Okay, according to Article 75 of the Constitution, executive is collectively responsible to the पार्लमेंट. म्हणजे काय, त्या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह हे पूर्णपणे इंडिपेंडेंट नाहीये. दे आर रिस्पॉन्सिबल फॉर देअर ऍक्टिव्हिटीज. ते त्यांचे जे काय ऍक्टिव्हिटीज करतायत, ओके, ऍक्शन्स घेत आहेत, तर त्याच्यासाठी ते पार्लमेंटला जबाबदार आहेत. पार्लिमेंट मे, ओके, दी मेंबर्स ऑफ पार्लिमेंट मे आस्क क्वेश्चन्स टू दी एक्झिक्युटिव्ह रिगार्डिंग देअर वर्क. ओके, कोणतेही वर्क आहे त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. अँड अगेन regarding budget making, okay, and regarding passing of new laws or amendment of laws or amendment of the constitution, they are all done in the parliament, guys. Okay, so there is interdependence. Again, आता parliamentचं work जे आहे that is legislation, but that doesn't mean legislation is not entirely not done by the executive or the judiciary. Okay, legislation in some rare cases is also done by the executive and judiciary. ठीक आहे. आपल्याकडं सिव्हिल सर्व्हिस जे आहे तर त्यांच्याकडं डेलिगेटेड लेजिस्लेशन अशा पद्धतीचं एक हे असतं पहा. ठीक आहे. ज्या वेळेला ते कोणताही लॉ किंवा कोणतेही स्कीम्स वगैरे इम्प्लिमेंट करत असतात, राबवत असतात, तर त्या ठिकाणी लोअर लेवलचं जे काही लेजिस्लेशन आहे, ठीक आहे, रूल्स मेकिंग वगैरे जे काय आहे, that is done by the civil service. Okay, so it is a lower form of legislation, we can say that. Okay, त्या ठिकाणी काही ग्रेव असे काही लॉज नसतात, but simple rules and regulations are there which will be devised and implemented by the civil service. Okay, again, executive may promulgate ordinance, guys. Okay, so article 103 is there, which empowers the president of India to promulgate ordinance. Okay, now president doesn't promulgate ordinance on his or her own. Okay, president does that only after the recommendation of the executive or the council of minister or the prime minister, we can specifically say. Okay, so ज्या वेळेला मंत्रिमंडळ प्रेसिडेंटला हे ऍडवाइस देतं की वी नीड टू प्रॉमल्गेट ऑर्डिनन्स, ठीक आहे, देन president can promulgate an ordinance. So ordinance is another form of legislation. Okay, so it might have the shorter span of life, but again it is a form of legislation. So this is the way to show that there is interdependence between parliament and executive. Now legislation is also done by judiciary. Okay, because frequently judiciary promulgates some directives to the executive. Okay, काही डायरेक्टिव्ह दिले जातात पहा, आणि काही रूल्स पण घालून दिले जातात तर ज्युडिशरी कडून. त्यामुळं ज्युडिशरी सुद्धा काही काही अंशी जे आहे ते लेजिस्लेशनचं काम करत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. ओके, नाउ अगेन हाऊ पार्लमेंट इज डुईंग द एक्झिक्युटिव्ह ऑर ज्युडिशरी वर्क असं जर आपण म्हणायला गेलं. ओके, तर पार्लमेंटच्या संदर्भामध्ये आपले व्हॉट इज पार्लमेंट? पार्लमेंट कॉम्प्राइजेस ऑफ पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह, ओके, ऑर मेंबर्स ऑफ पार्लमेंट हु आर रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द पीपल. नाउ त्याच्यामध्ये काही जे एमपीज आहेत ते माइट नॉट बी पार्ट ऑफ द काउन्सिल ऑफ मिनिस्टर, बट अगेन दे आर पार्ट ऑफ they will be given opportunity, or they are given opportunity to be part of executive activity. काही काही जे काही हे असतात स्कीम्स असतात तर त्या राबवण्याच्या संदर्भामध्ये एमपीजना सुद्धा काहीतरी अधिकार दिलेले असतात. फॉर एक्झाम्पल आपल्याकडे MPLAD आहे बा, ठीक आहे, मेंबर ऑफ पार्लमेंट लोकल एरिया डेव्हलपमेंट फंड वगैरे अशा पद्धतीचे आहेत पहा. तर त्या ठिकाणी काय होतं, दी गव्हर्नमेंट अलोकेट्स fund for every constituency or every district, and that fund will be spent after taking consent from the respective members of parliament of that constituency. Okay, त्या कॉन्स्टिट्युएन्सी मधले जे काही एमपीज आहेत किंवा MLAs आहेत तर त्यांच्या कन्सेंट नंतर मग ते तो जो काही फंड आहे तर तो फंड अंमलात आणला जातो, तो वापरला जातो, स्पेंड केला जातो, आणि त्या पद्धतीने मग ते डेव्हलपमेंट वर्क जे आहे ते कॅरी आउट केलं जातं. दॅट इज सो दिस इज द वे हाऊ द पार्लमेंट बिकम्स पार्ट ऑफ द एक्झिक्युटिव्ह. नाउ अगेन पार्लमेंट
does some judiciary work as well. Okay, so ज्या वेळेला आपण एखाद्या सुप्रीम कोर्टाच्या किंवा हायकोर्टाच्या जजचा विचार करतो, तर त्या ठिकाणी त्यांचं जे काही हे आहे, त्यांचं इम्पीचमेंट आहे, that will be done by the parliament. Okay, so if we have to, or if the government wants to remove a sitting judge of the Supreme Court or the High Court, then he will be impeached in the parliament. Okay, so that authority is with the parliament. Okay, so in this way parliament also tries to control the working of the judiciary. Okay, so judiciary is not entirely independent and it is not plenipotentiary body. Okay, so its authority is also limited. Now we have also the other articles. Okay, article number 13, 32 and 226. What these articles suggest? Okay, तर या आर्टिकल मध्ये काय सांगितलेलं आहे, तर these are the powers of the judiciary to declare laws in contravention of the constitution as null and void. Some activities of the parliament or some laws made by the parliament or some activities of the executive, they might be declared null and void by the judiciary. Okay, by the judiciary for being in contravention of the provisions of the constitution. कॉन्स्टिट्यूशनच्या प्रोव्हिजन जे आहे तर त्यांच्या अगेन्स्ट काही जर ऍक्टिव्हिटीज असतील, कोणते जर लॉज असतील, तर ते नल अँड व्हॉइड डिक्लेअर करण्याचा अधिकार जो आहे तर तो ज्युडिशियरीला देण्यात आलेला पहा. असे बरेचसे लॉज आहेत. एनजेएससीचा फॉर एक्झाम्पल लॉ होता पहा, तर त्यामुळं तो लॉ जो आहे तो ज्युडिशियरीनं नल अँड व्हॉइड डिक्लेअर केला पहा. ओके, सो दॅट्स वाय एनजेएससी जे आहे, नॅशनल ऑथॉरिटी जी काय आहे, ठीक आहे, कमिशन जे आहे, तर ते ज्याच्यामुळं आपल्या ज्युडिशियरी मधले जे काही जजेस वगैरे होते त्यांचे अपॉइंटमेंटसाठीचं ते कमिशन तयार केलं जाणार होतं पहा. सो ते कमिशन जे आहे तर ते तो जो लॉ आहे तो एंटायरली अगेन्स्ट कॉन्स्टिट्यूशन असा तो डिक्लेअर करण्यात आला. ओके, सो दिस इज हाऊ the parliament, the executive and the judiciary, they are interdependent. Okay, interdependent. त्यांचं जे वर्क आहे it is not in watertight compartments. Okay, so yes, these are the things. आता या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल्स देणं गरजेचं आहे. जसं मी एनजेएससी तुम्हाला एक्झाम्पल दिलं, तर त्या पद्धतीनं तुम्हाला बाकीच्या संदर्भात सुद्धा एक्झाम्पल्स देणं गरजेचं आहे पहा. ठीक आहे. So yes, these are the points that should be covered in the answer of that question. And the next question, आता आज आपण एक क्वेश्चन तुमच्यासाठी पोस्ट करतोय, that is somewhat related with polity as well as technology. Okay, write a short note on facial recognition system and its application in criminal justice system. Okay, FRS जे आहे फेशियल रेकग्निशन सिस्टीमच्या संदर्भात आहे, तर ते तुम्हाला हे करायचं आहे, त्याच्यावरती नोट लिहायचे आहे, हाऊ इट वर्क्स वगैरे, आणि त्याचं ऍप्लिकेशन कसं आहे क्रिमिनल जस्टिस सिस्टीम मध्ये, तर ते तुम्हाला राईट डाऊन करायचं आहे पहा. ठीक आहे. सो इट इज फॉर 10 मार्क्स अँड 150 वर्ड्स. सो प्लीज अटेम्प्ट दॅट क्वेश्चन अँड सेंड द आन्सर्स टू अस ऑन दॅट टेलिग्राम लिंक गिवन बिलो. ओके, सो थँक यू ऑल. गुड बाय.